आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। जळकोटे फंक्शन हॉलजवळ कार व क्रुझर जीपची धाक, सुदैवाने जीवितहानी टळली। कार व क्रुझर जीपचे मोठे नुकसान। उदगीर शहरातील जळकोटे फंक्शन हॉलजवळ कार व क्रुझर जीपचा अपघात झाल्याची घटना दिनांक 22 जून 2025 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली आहे। सूत्रांनी दिलेली माहिती अशी की उदगीर शहरातील जळकोटे फंक्शन हॉलजवळ जळकोट रोड उदगीर येथे MH42B1725 या क्रमांकाच्या कारला MH25R1306 या क्रमांकाच्या क्रुझर जीप चालकाने समोरून धाक दिली व क्रुझर जीप रस्त्याच्या खाली उतरली। या अपघाताची माहिती प्रत्यक्षदर्शींनी पोलिसांना दिली। पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाची पाहणी केली। क्रुझर जीप चालक व कार चालक हे किरकोळ जखमी झाले असून उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे। या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे।